उद्यापनाच्या दिवशी आमच्या 9 देवीचे 9 स्वरूप बघा. हे 1 2 3 4 5 6 7 8 आणि मी 9 आणि ह्या आई कुवारिका बघा. ह्यो आमचो जुना घर जय आम्ही तिघी जणी लग्न करून इलव आणि ह्यो आमचो हॉल हा आम्ही पूर्व दिशेला देवारा लावलाय आणि त्याच्या खालोखालच आम्ही महालक्ष्मीचा घट बसवलाय. मार्गशीर्ष महिन्यात येते थंडी, थंडीत केला गरमागरम चहा, चहा गरम राहू दे म्हणून त्यावर ठेवली बशी, शांताराम रावांचं नाव घेते उद्यापना दिवशी. मी आता नाव घेते. एकावर एक ठेवल्या 7 डिशी. प्रदीपरावांचे नाव घेते उद्यापना दिवशी. वा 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 वा. साधं सोपं झटपट कोणाच्याही लक्षात राहील असं नाव घेतलेलं आहे. हा आणि आज आहे मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार आणि आम्ही उद्यापन करतोय आमचं जुनं घर, म्हणजे आम्ही जेव्हा सगळे एकत्र राहत होतो त्या घरी. ते घर तुम्हाला आम्ही नक्की दाखवणार. त्या दिवशी आम्ही उद्यापन करतोय. आता येथील सवासिनी, लागूया त्यांच्या तयारीला. कुठलीही पूजा झालं की थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. ही आमची आई म्हणजे आमची सासूबाई आणि ते आमचे बाबा सासरे. ही आमची मामी. वा मामी हाय कर. छान मांडलंय, मस्त केलं. मस्त केलं ना. आवडलं ना मामी? सुटसुटीत आणि छान आहे, म्हणजे साधा सोपा सुटसुटीत. साधा सोपा आणि मस्त आहे. आज उद्यापनाचा दिवस म्हणून सवासनींका बोलवलं. आता हे बघा नटून थटून इल्यात. ह्या आमच्या शेजारच्या ताई आणि ह्या एकदम घराच्या बाजूक चिटकूनच. हो आणि ते होते घराच्या समोर. समोर दरवाजा उघडलो काय लगेच येता हवा ह्यांच्याकडून आमच्याकडे. एवढी करणार हवा. त्यानंतर ही माझी फ्रेंड, मैत्रीण पण आणि शेजारीन पण आणि गाववाली गाववाली कैसले गाव तुमचं? मालवण कट्टो. आणि या चिन्मयची मैत्रीण. होय, ह्या काय चिन्मयी शिवाय राहणार नाही. आव शिकण्याचं सांगता काका बावली आणून दे. चिन्मयी नाही आणलं तर बावली आण. त्यानंतर पुढे गेलास तर हे आमच्या खालच्या माळ्यावरचे आहेत बाबी. आणि हे आमच्या वरच्या माळ्यावरचे आमच्या टोकल्यावर राहतात. आता उद्यापनाच्या दिवशी ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे तशी ती वाण देतात. आता देतात फळा, त्याच्यानंतर फूल देतात. आम्ही आपले गजरे गावले म्हणून गजरे दिलं. आणि ही पोती हिकाच जास्त असता मान. चांगले नटून थटून इलं जरा व्यवस्थितच लावू पाया, नाही तर मग म्हणतील सबन लावल्या शिल्पाने. सगळं कपाळ भरवलं. हो. तसं तुला लोक अंजली नावाने ओळखतात ना. नाही नाही, अर्धी अंजली, अर्धी शिल्पा. आता ह्या तर म्हणतील माझा मळवट भरल्या शिल्पान. तांदूळ नाही लागले, चिकटले. लावतो. चिकटवते, थांब जरा. अरे बापरे. झकडे पण माप चिकटले. गावची टाकले माया. तकडे सुन आहे सांगता बारके गुलाव तिका उलाव. बारके काय म्हणतात की आहे काय? आकवारी. आकवारीन. आमच्याकडे आयकवारी म्हणतात. कुवारीन. कुवारी कुवारी. मग तिला हळद नाही लावत ना. ती लावलीस तू. लावलंय गोचुकान लावलंय. हा. मान्य करून घ्या. पोटाला लागलेली ती लागते. पोटाला लागलेली लागते. हो, या भाभी आमच्या. आणि या वरच्या वहिनी. वरच्या वहिनी. पण थोडंसंच लावा. हो तुम्हाला पण थोडंसंच लावलंय. जरा आवाज येलो काय खाली आम्ही जातो वरती. कशा आवाज करता पोरग्या. तर खय ओलाऊ लावून टाक. हयव लावला असं काय ना, डोक्यातच आवाज चांगलो येता मोगऱ्याचो. ही आमची आकवारीन राहुली. हुक लावल्याने या हुक. माहिती होतं अगोदर.
थंड स्वभाव सौभाग्यवती भाऊ. थँक्यू सो मच. यो बघा गमलो. गुरुवारच्या दिवशी असतो महालक्ष्मीच्या पोतीचं मान. शांतारामांचं नाव घेते, सगळ्यांना देऊन वाण. सुखी राहा अशीच मालवणी माणसांची नावापुढे. आजच्या दिवशी 5 बायका ज्या आपण बोलवतो ना, त्या महालक्ष्मीचं रूप समान असतात, म्हणून त्यांना बोलून आपण त्यांना वाण, हळद कुंकू, फुलं, त्याच्यानंतर फळं देतो. तर आता त्याच्यावरच मी एक उखाणा घेते. महालक्ष्मी मातेला नमस्कार करते वाकून, श्रीकांतरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून. वा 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 वा. वहिनींना देते मोगऱ्याचा गजरा, प्रदीपरावांचे नाव घेते, वहिनींचा चेहरा हसरा. हसराच आहे. दारासमोर काढली फुलांची रांगोळी, श्रीकांतरावांचं नाव घेते, वाण देते वेळ. व्हेरी गुड. तोच चंद्रमान बात तीच चैत्र यामिनी, गणेशरावांचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी. व्हेरी गुड. थोडीशी मी थांबली, म्हटलं त्यांचं नाव ऐकूया, नंतर म्हटलं पाय पडूया. हा खरंच खूप छान नाव घेतलं. चला आता आणि कोण नाव घेत आहे? आमची गाववाली काय घेता? हा. हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते पदरात, विठ्ठलरावांचं नाव घेते, सुहासिनींच्या घोळक्यात. अरे वा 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 वा. थँक्यू. आता ह्या ताईंका तर तुम्ही ओळखतासच, त्या दिवशी नाव घेतल्यानी. नाव सांगायचं राहिलं ते आपल्या डायरेक्ट हा. आता नाव घेवा. नाव सुपायचं. आधी तुमचं नाव सांगा. मी मिसेस प्रीती वाघमारे. हं. रुचलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, दिलीपरावांचं नाव घेते, तुमच्यासाठी खास. व्हेरी गुड व्हेरी गुड. काहीतरी असं सगळ्यांपेक्षा वेगळं दणक्यात होऊन जाऊ दे, म्हणजे काय सगळी बघू खोयत बाय काय घेतल्यानी बाय नाव. उत्सुकता वाढवतात आमच्या प्रेक्षकांची. लग्नाला झाली माझी 25 वर्ष. विनोदरावांचं नाव घेते, होतं मला हर्ष. वा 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 वा. पण 25 वर्ष झाली ना, पण आमका काय बोलवल्यानी नाही हा. दुसरं लगीन असतं 25 वर्ष म्हणजे. आपणच जाऊन इले खडे वज्रेश्वरीत जाऊन इले. सांगितलं खूप त्यांच्या पण लग्नाला 25 वर्ष झाली आहे. पूर्ण झाला आता 26 पूर्ण होत आली. मे मध्ये तुम्ही काय केलेलं 25 लॉकडाऊन. लॉकडाऊन. त्यांच्या पण लग्नात झाली 25 वर्ष, पण बिचारे अडकले लॉकडाऊन मध्ये. त्यामुळे आम्ही काय ह्यांच्यावर रागवणार नाही. बरोबर. आभारी आहे. मामीच्या पण लग्नात 25 वर्ष झाली गुपचूप. हा आमका काय सोनांका पार्टी नाही. लॉकडाऊन मुळे लय आमका पार्टी मिस झाली होती. मी सांगलं होतंय ना, दर मार्गशीर्षच्या महिन्यात आपण ओटी भरायची. तर देवी स्वरूप मी मामीक मानतय आणि मामीची ओटी भरतय. आता मामी म्हणता माझ्यासाठी खास नाव घे. बघा, टाळ वाजे, मृदुंग वाजे, वाजे मंजूळ बासरी, कृष्णरावांच्या संसारात मी सदा हासरी. वा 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 वा. शेवटचा नाव हिला पण एकदम भारी. अजून शेवट काय झालं? तुझे आहे ना अजून. मार्गशीर्ष महिन्यात भरते मामीची ओटी. शांतारामरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. उद्यापनासाठी आता मामींचा वानाचा मान आहे ना, आता नाव घेतोय, नाही तर मामी मंदिर नाव नाही घेतल्या तर नाव घेतोय. मामी. बरं, तुझ्या लग्नात मी काय नाव ऐकूक नव्हतं काय. आता मग घेतोय, थांबा हा. उद्यापना दिवशी असतो सवाशिनींचा मान, उद्यापना दिवशी असतो सवाशिनींचा मान, प्रदीपरावांचे नाव घेते, देऊन मामींना वाण. उद्यापनाच्या दिवशी आमच्या 9 देवीचे 9 स्वरूप. बघा हे 1 2 3 4 5 6 7 8 आणि मी 9 आणि ह्या आई कुवारिका. बघा आमचं उद्यापन जोरात झालेलं असा.
आमचं टेस्टर रावलेलो पाया पडूचो तर आता शेवटला पडता की त्या कॅमेरो कोण धरतला. हा, म्हणा. आणि अशा पद्धतीने आम्ही महालक्ष्मीच्या व्रताचा उद्यापन केलेला असा. त्या घाई घाईत बघा आता मी लावस त्याका धीर नाही स्वतःच कपाळात फासान घेतात देवीक लावल्यांनी. पाया पड. पाया पडू विसरला. आशीर्वाद दे. हा, तर अशा प्रकारे आपला देवीचा उद्यापन झालेला असा. हो थांब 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 बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न आहेत. काय म्हणजे या वर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी इली आता आम्ही काय करायचा, उपास धरायचो नाही धरायचो, उद्यापन करायचा नाही करायचा. ज्याचो उपास हा घरातली जर माणसं उपास धरतात किंवा जा व्रत करतात त्यांनी धरल्या ना तर त्यांनी या उद्यापन करायचा, पण उपास रवायचा म्हणजे उपास सोडायचो. त्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी उपास सोडायचो. फळा बिळा खायची, निराहार रवायचा नाही, पुस्तकात दिल्याप्रमाणे करायचा. ज्या दिवशी उपास इलो गुरुवारच्या त्या दुसऱ्या दिवशी उपास सोडायचो, पण त्या दिवशी निराहार रवायचा नाही, फळा दूध खायचा. झाली. आणि उद्यापन पण अगदी नटून थटून उद्यापन पण करू. हा उद्यापन करायचा, उद्यापन चुकवायचा नाही. त्या सगळा पावन होता. उपास त्याच दिवशी सोडूचा की दुसऱ्या दिवशी एकादशी इली ना, एकादशीचा उपास जो धरता तो तुम्ही दरवर्षी जशी एकादशी येतात तशी सोडतात दुसऱ्या दिवशी तशीच सोडायची. पण ह्या गुरुवारी आपण संध्याकाळी जेवतो ना सगळ्यांबरोबर, तसं उपास सोडायचो नाही. या दुसऱ्या दिवशी सोडायचं. हा ह्यो गुरुवार जो इलो ना तो आणि जे नाही धरणार त्यांनी आपला रोजच्या सारखा गुरुवारचा जेवायचा, सगळ्या आपल्या घरातल्या परिवाराबरोबर जेवायचं, सहभोजन करायचा. म्हणजे माझा कन्फ्युजन दूर झाला. हा. एक तर तुम्ही जर एकादशीचा उपास धरत असाल तर दुसऱ्या दिवशी उपास सोडा, गुरुवार आणि एकादशी. हा. नाही धरत असाल तर त्याच दिवशी रात्री. दर गुरुवार प्रमाणे तुम्ही त्याच रात्री उपास सोडा. सोडा. हा. हा आणि उद्यापन पण करा, नाही तर मांडूचा नाही मांडायचा तर आपण करायचा. भले अमावस्या असली तरी सुद्धा करायचा. आणि संपता कधी मार्गशीर्ष? 2 तारखेक संपता. हा, अमावास्या येईल ना हा. 2 तारखेक, तेव्हा हम्म. मार्गशीर्ष महिनो संपता. अशा रीतीने जर आमचा या उद्यापन तुमका आवडला असाल तर तुम्ही आमका कमेंट्स मध्ये सांगा. आमचं चॅनल परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्याकडनं काय चुकला असा तर आधीच माफी मागतो. हो, आणि असं उद्यापनाचा दिवस ना महिलांनी मस्त एन्जॉय करून घ्यावं. आम्ही तर आता महिलांचे नटू सौरूचे दिवसच इलेत. मार्गशीर्ष संपलो की जानेवारी महिन्यात इली नटान मुरडान परत मकर संक्रांत. हळदी कुंकवाक. चला मग अशा प्रकारे आमचं ह्यो परब video किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रवा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आणि उखाणे ऐकूसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.